नमस्कार, मी हेमंत चौधरी. आज आपल्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत डिजिटल मार्केटिंगचा हा फ्री कोर्स आहे, त्यामधला हा चौथा व्हिडिओ. यामध्ये पे पर क्लिक या विषयी आपण माहिती समजून घेणार आहोत. म्हणजे काय तर ऑनलाईन पद्धतीने ॲडव्हर्टाइजमेंट करून आपण आपली जी काही मार्केटिंग, आपला ब्रँड किंवा आपले जो काही प्रोडक्ट बिझनेस असेल किंवा सर्व्हिस असेल त्याची मार्केटिंग कशी करायची ह्याविषयी समजून घेणार आहोत. पे पर क्लिक म्हणजे काय, PPC मार्केटिंग. PPC मार्केटिंगमध्ये आपण आपला जो काही प्रोडक्ट असेल तो पेड मार्केटिंग करून डिजिटल पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो आणि त्यात त्यांच्या जो काही सर्च इंजिन असेल त्याच्यावरती ॲड दाखवायची आणि त्यातनं बरेचशा लोकांना आपल्याकडे अट्रॅक्ट करायचं. म्हणजे जे लोक त्या जो काही प्रोडक्ट असेल किंवा सर्व्हिस असेल त्या सर्व्हिसमध्ये जर इंटरेस्टेड असेल तर ते डायरेक्टली आपल्या जी काही ॲड असेल त्या ॲडवर क्लिक करून आपल्याजवळ येऊ शकतात. तर त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. हा डिजिटल मार्केटिंगचा फ्री कोर्स जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तो पूर्ण कोर्स तुम्ही फ्रीमध्ये पाहू शकतात. त्याचबरोबर जर तुम्हाला आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच याला लाईक करायला विसरू नका. तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत पेपर क्लिक. पेपर क्लिक म्हणजे PPC ॲड्स. त्यात आपण फेसबुक, गुगल किंवा ट्विटर अशा विविध प्रकारे लिंक्डइन या जे काही सोशल मीडिया ॲप्स आहेत किंवा जे काही सर्च इंजिन आहेत त्या सर्च इंजिनवर जाऊन त्यांची ॲड्स ही आपण रन करू शकतो. पेपर क्लिक म्हणजे काय या विषयात आपण समजून घेणार आहोत. पेपर क्लिक म्हणजे काय, पेपर क्लिक इज ॲन इंटरनेट ॲडव्हर्टाइजमेंट मॉडेल यूज टू ड्राईव्ह ट्रॅफिक टू वेबसाईट. म्हणजे काय तर जी काही ॲडव्हर्टाइजमेंट आपण करणार त्या ॲडव्हर्टाइजमेंटचा वापर करून बरेचसे जे काही सर्च इंजिनचे ऑप्शन्स आहेत किंवा जे सर्च इंजिन आहेत त्यांच्या थ्रू आपल्याला जी काही ट्रॅफिक हवी असेल, जास्तीत जास्त लोक किंवा जास्तीत जास्त कस्टमर आपल्याला पाहिजे असतील तर त्या कस्टमर्सना आपल्याकडे आणण्यासाठी पेपर क्लिक या मार्केटिंगचा वापर केला जातो. त्यामध्ये जो काही ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजे जो काही ॲडव्हर्टायझर असेल, आपण जर आपली बिझनेसची ॲड दिली तर ॲड दिल्यानंतर ज्या वेबसाईटवरनं व्यक्ती त्या जी आपली ॲड असेल त्यावर जर क्लिक करून आपल्याकडे येत असेल तर त्याला ती अमाऊंट दिली जाते. म्हणजे आपल्या थ्रू त्यांना पेड केलं जातं. आपण पेड ॲड त्या ठिकाणी रन करू शकतो. त्यालाच आपण पेपर क्लिक ॲडव्हर्टाईज असं म्हणू शकतो. बऱ्याचशा ठिकाणी आपण पाहू शकतो की पेपर क्लिक ॲडव्हर्टाइजमेंट कशी वर्क करते. त्यामध्ये आपण पाहू शकतो की सर्च ॲड असतात. त्या सर्च ॲड, शॉपिंग ॲड्स, डिस्प्ले ॲड्स, व्हिडिओ ॲड्स, जीमेल ॲड्स अशा विविध प्रकारच्या वेगवेगळ्या ॲड्स तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकतात. तर समजा आपण जर गुगलला सर्च केलं की आपल्याला एखादा टी शर्ट पाहिजे आणि गुगलला फक्त सर्च केलं की टी शर्ट जर आपण सर्च केलं तर त्या ठिकाणी गुगल जे काही टी शर्ट्स असतील, ज्या लोकांनी त्यांच्या ॲड्स या दाखवलेल्या असतील त्यांच्या वेबसाईट्स या गुगलवर त्यांची ॲड जर दाखवायची असेल तर ते या ठिकाणी त्यांची ॲड दाखवतात. म्हणजे या ठिकाणी आपण पाहू शकतो की ॲड हे शब्द दिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी गुगलवर आपण जर टी शर्ट हा सर्च केला तर त्यांच्या जे काही ॲड्स असतील, त्यांचे जे काही कंपनी असतील त्यांची ॲड्स या ठिकाणी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतात. त्यामध्ये विस्टा प्रिंट, या ठिकाणी आपण सिम, Amazon.in, क्लोरी, प्रिंटो अशा विविध प्रकारच्या ज्या काही ॲड्स आहेत त्या ॲड्स या ठिकाणी आपण पाहू शकतो. म्हणजे त्यांनी डायरेक्टली आपल्यापर्यंत त्यांच्या जे काही ॲड्स आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच पद्धतीने आपण सुद्धा जर आपला एखादा प्रोडक्ट किंवा सर्व्हिस असेल ती सर्व्हिस ॲड थ्रू डायरेक्टली लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी गुगलचा वापर करू शकतो. म्हणजे अशा पद्धतीच्या ॲड्स आपण दाखवू शकतो. जर आपली ॲड आपण लोकांपर्यंत दाखवली, लोक जर इंटरेस्टेड असतील, ज्या लोकांनी इंटरेस्ट आहे ते डायरेक्टली सर्च करतील आणि त्या सर्च ॲडमध्ये आपण या ठिकाणी त्यांना डायरेक्टली आपला प्रोडक्ट किंवा आपली सर्व्हिस ही दाखवू शकतो. त्यानंतर येतं ते की आपली डिस्प्ले ॲड. डिस्प्ले ॲडमध्ये आपण पाहूयात की कशा प्रकारे डिस्प्ले ॲड ही दिसते. तर समजा आपण ही crickbuzz.com म्हणजे जी क्रिकेटची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जर आपण गेलो तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला गुगलचं म्हणजे त्यांच्या ज्या काही ॲड्स असतील गुगल ॲड्स ते या ठिकाणी आपण पाहू शकतो. विविध प्रकारच्या ॲड्स आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतील. म्हणजे आपण ज्या पद्धतीने सर्च करणार, आपला जो काही इंटरेस्ट असेल, इंटरेस्टच्या बेसवर ते लोक आपल्याला त्यांची ॲड दाखवतील. या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी गुगल ही जी काही क्रिकबज आहे ती त्या वेबसाईटवर ज्या लोकांना ॲड दाखवायची आहे, म्हणजे जे लोक आहेत ती ॲड या ठिकाणी वापरलेल्या कारचे मूल्यांकन तपासा अशा पद्धतीने ती ॲड या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे या वेबसाईटवर सुद्धा गुगल त्यांच्या सॉफ्टवेअर थ्रू या ठिकाणी डायरेक्टली त्यांची ॲड ही दाखवू शकतात. त्याचबरोबर या ठिकाणी सुद्धा त्यांनी ॲड दिलेली आहे. म्हणजे काय, जर ट्रॅव्हलिंगची ॲड दिलेली आहे या ठिकाणी पुणे ते वास्को द गामा, पुणे पोर्ट ब्लेअर अशा पद्धतीच्या ज्या काही ॲड्स आहेत, म्हणजे जे त्यांच्या ॲड्स आहेत त्या ॲड्स या ठिकाणी दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अशा विविध प्रकारच्या तुम्ही कोणती वेबसाईट पाहत असणार त्या ठिकाणी भरपूर ॲड तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतील. या ठिकाणी सुद्धा ओला ऑटोज ह्या
इन्स्टंट पेमेंट फॉर युअर कार, म्हणजे अशा पद्धतीचे ॲड्स तुम्ही डायरेक्टली पाहू शकतात. तुम्ही सुद्धा तुम्हाला जर अशा पद्धतीच्या ॲड जर रन करायचे असतील, तुमचं प्रोडक्ट किंवा सर्व्हिसचं प्रमोशन जर तुम्हाला करायचं असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं असेल किंवा जास्त कस्टमरवर तुम्हाला पाहिजे असतील, तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची ॲड तयार करू शकतात आणि गुगलवर टाकू शकतात. त्यानंतर आपण पाहूयात की फेसबुकवर कोणत्या पद्धतीची ॲड दिसते याविषयी आता आपण समजून घेणार आहोत. जर तुम्ही फेसबुकला खाली सर्च केलं तर या ठिकाणी तुम्हाला दिसेल की स्पॉन्सर्डमध्ये NFT मार्केट प्लेस, लर्न जनरेट हाय क्वालिटी लीड्स, म्हणजे ह्या अशा पद्धतीचे तुम्ही सुद्धा तुमच्या ॲड्स या दाखवू शकतात. म्हणजे तुम्ही जर तुमची प्रॉपर ॲड बनवली आणि अपलोड केली फेसबुकवर, तर फेसबुक सुद्धा तुमची ॲड ही दाखवण्याचा प्रयत्न करेल. या ठिकाणी आपण पाहू शकतात की ह्या जे काही दत्ता तुळे म्हणून व्यक्ती आहेत त्यांनी या ठिकाणी त्यांची ॲड ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे त्यांनी सुद्धा जी काही पेड ॲड आहे, पेपर क्लिक ॲड आहे, त्याच्या पेपर क्लिक या मार्केटिंगचा वापर करून त्यांची ॲड या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केले. ज्यावेळेस आपण या ठिकाणी क्लिक करू आणि त्यांचा जो काही फॉर्म असेल तो जर भरला तरच आपल्याला म्हणजे त्यांना पैसे हे पे करावे लागतील. तुम्ही सुद्धा तुमची ॲड जर दाखवली, जर तुम्ही पेपर क्लिक अशा पद्धतीची ॲड सेट केली आणि तुम्हाला जर वेगवेगळ्या प्रकारचे जास्तीत जास्त लोक असेल आणि जे लोक तुम्हाला खरंच टार्गेट करतायत, ज्या लोकांना खरंच तुमचा प्रोडक्ट किंवा तुमची सर्व्हिस पाहिजे असेल, त्या लोकांनी तुमच्या ॲडवर जर क्लिक केलं तरच तुमच्याकडनं गुगल हा पैसे घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या ॲड्स या यूट्यूबला, फेसबुकला किंवा याच्यावर तुम्ही इझिली दाखवू शकतात. ज्या तुम्ही ॲड्स सगळीकडे पाहत असणार की या पद्धतीने स्पॉन्सर्ड म्हणून तुम्हाला बघायला भेटतात. या ठिकाणी सुद्धा स्पॉन्सर्ड म्हणून त्यांच्या ॲड दिसत आहेत. टीचमेंट, साबत, आयपेज अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ॲड्स या तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतील. त्याचबरोबर विविध प्रकारच्या ॲड सुद्धा या ठिकाणी तुम्हाला डायरेक्टली तुमच्या जे काही तुमचं तुम्ही सर्च करत असणार तर त्या ठिकाणी डायरेक्ट स्पॉन्सर्ड म्हणून तुम्हाला या ठिकाणी तुमची ॲड ही बघायला भेटेल. म्हणजे तुम्ही जर तुमची ॲड जर तुम्ही रन केली तर तुम्ही या ठिकाणी विविध प्रकारचे लोक असतील, ते लोकांनी जर या ठिकाणी सर्च केलं म्हणजे त्या फील्डमध्ये किंवा जो कीवर्ड तुम्ही सर्च केला त्यात जर इंटरेस्टेड असतील तर ती ॲड तुम्हाला डायरेक्टली या ठिकाणी सुद्धा बघायला भेटेल. म्हणजे अशा या पद्धतीने स्पॉन्सर्ड तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी पाहत असणार की तुमचे जे काही इंस्टाग्राम किंवा फेसबुक असेल त्यामध्ये तुम्हाला स्पॉन्सर्ड म्हणून त्या ठिकाणी दिसतं. या ठिकाणी पाहू शकतात नोटिक्समध्ये स्पॉन्सर्ड म्हणून लिहिलेलं आहे. म्हणजे ही जे काही नोटिक्स कंपनी आहे त्यांनी त्यांची ॲड दाखवायचा प्रयत्न केला, म्हणजे आपल्यापर्यंत त्यांची ॲड ही दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी जर एखाद्या व्यक्ती जाऊन म्हणजे जर आपल्याला पाहिजे असेल आपण जर क्लिक केलं तरच ही जी काही नोटिक्स कंपनी आहे ती गुगलला पैसे देईल. म्हणजे पे पर क्लिक, म्हणजे ज्यावेळेस ते क्लिक करतील त्यावेळेसच फक्त आपण गुगलला पे करू शकतो. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमची ॲड ही दाखवू शकतात. त्यानंतर आपण पाहूयात की गुगलला जर तुम्ही या ठिकाणी सर्च केलं बेस्ट मोबाईल अंडर 15,000, म्हणजे जर या पद्धतीने जर तुम्ही गुगलला सर्च केलं तर तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जे काही ॲड्स असतील, ॲड त्यांच्या वेबसाईटचे जे काही मोबाईल असतील ते मोबाईल या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतील. या ठिकाणी बघू शकता तुम्ही अमेझॉन, सॅमसंग, रिलायन्स डिजिटल, कस्टम किक्स, Amazon.in, म्हणजे ज्या पद्धतीचे त्यांचे ॲड्स असतील त्या ॲड्स तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी डिस्प्ले करू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचा जो काही प्रोडक्ट असेल तो तुम्ही या ठिकाणी डिस्प्ले करू शकतात आणि तुमच्या ॲड्स थ्रू तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत इझिली पोहोचू शकतात. म्हणजे पेपर क्लिक मार्केटिंगचा वापर करून सुद्धा तुम्ही तुमचं प्रोडक्ट किंवा तुमची जी काही सर्व्हिस असेल ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायला तुमची इझिली मदत होऊ शकते. त्याचबरोबर यूट्यूबमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहतात की ॲड्स तुम्हाला बघायला भेटतात. जेव्हा आपण स्टार्टिंगला या ठिकाणी बघतो की या ठिकाणी ॲड म्हणून दिसत आहे. जर अशा पद्धतीच्या ॲड्स जर तुम्ही असतील, ह्या सुद्धा ॲड तुम्ही तुमच्या जो काही प्रोडक्ट असेल किंवा सर्व्हिस असेल त्याची ॲड तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी आपण जर एखादा व्हिडिओ चालू केला तर व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला एक स्टार्टिंगला जी काही ॲड असते ती बघायला भेटते आणि आपण त्या ठिकाणी स्किप करतो किंवा खाली एक ऑप्शन असतं की त्या ठिकाणी सुद्धा आपली ॲड असते, ती ॲड आपण दाखवायचा प्रयत्न करू आणि त्याचबरोबर आपले ॲड थ्रू आपण जास्तीत जास्त कस्टमर सुद्धा गोळा करू शकतो. म्हणून पेपर क्लिक मार्केटिंग स्ट्रॅटेजी ही सुद्धा बेस्ट अशी स्ट्रॅटेजी आहे. त्याचा वापर करून तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत इझिली पोहोचू शकतात. तुम्ही सुद्धा लवकरात लवकर या गोष्टी शिकून घ्या आणि तुमचा बिझनेस जो काही असेल किंवा तुमचा जो प्रोडक्ट सर्व्हिस असेल ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जायचा प्रयत्न करा. या अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पेपर क्लिक ॲड्स याविषयी माहिती घेतलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून डायरेक्टली माझ्याशी संवाद साधू शकतात. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला अजून यूट्यूबचे किंवा फ्री डिजिटल मार्केटिंगचा कोर्स जर पाहायचा असेल त्याची सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली आपला जो काही फ्रीचा पूर्ण डिजिटल मार्केटिंगचा कोर्स आहे तो तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. धन्यवाद.